नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण सुक्या जवळाची चटणी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। सुक्या जवळाची चटणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी सुका जवला, 2 बारीक चिरलेले कांदे, 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 1 वाटी चिरलेली कोथिंबीर, 1 लहान चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, 4 ते 5 कोकम, 4 ते 5 लसूण पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि तेल। सर्वात आधी आपण एका भांड्यात जवला आणि गरम पाणी घेऊन त्यात 10 मिनिटे जवला भिजत ठेवणार आहोत। गरम पाण्यात जवला भिजवल्याने त्याचा जो उग्र वास असतो तो निघून जातो आणि त्याची जी माती असते ती तळाला जाऊन बसते। आता आपण एका पॅन मध्ये तेल गरम करून घेऊ। तेल गरम झाले आहे। आता आपण यामध्ये ठेचलेली लसूण घालू, बारीक चिरलेला कांदा आपण हलका सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेणार आहोत। बारीक चिरलेला टोमॅटो, चवीनुसार मीठ, हळद, मालवणी मसाला, थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर, सध्या एप्रिल महिना चालू आहे। मस्त कैऱ्यांचा सीझन आहे म्हणून आपण कोकमऐवजी कैरी वापरत आहोत। तुम्ही कैरी नसेल तर कोकमही वापरू शकता। आता आपण सुरुवातीला जो जवला भिजत घातला होता तो चाळणीने गाळून घेऊ। आता आपण यामध्ये जवला घालू आणि व्यवस्थित परतून घेऊ। अगदी थोडंसं पाणी शिंपडून यावर झाकण ठेवू म्हणजे आपला जवला वाफेवर शिजेल। वरून थोडीशी कोथिंबीर आणि आपला जवला रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।